कृषी विपणन आणि रोगासंबंधित माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी कॉटन गुरु यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. विषय आजचे आमचे प्रमुख पाहुणे आहे जीवोन्नती महिला प्रोड्युसर कंपनी लिमिटेड रालेगाव महाराष्ट्र मधून MSLRM सपोर्टेड ही फार्म प्रोड्युसर कंपनी आहे. त्यांचा डायरेक्टर गणचा खूप खूप स्वागत आहे. आज का कोडिंग जीवोन्नती मधून कोडी लीला मॅडम बोला ना. कोणी बोलू शकतात? हा कार्यक्रम तुमचा साठी आहे, तुम्हा सर्वांसाठी आहे. हॅलो, आवाज? हॅलो, हा सोनाली ताई. प्रॉब्लेम सोनाली ताई बोला. नमस्कार सर, मी सोनाली धनंजय पटेल पै जीवोन्नती महिला प्रोड्युसर कंपनी राडेगाव ची संचालक बोलती आहे. बोला बोला, आपल्या FPO विषयी थोडी माहिती द्या ताई. आपला FPO केव्हा रजिस्टर झाला? आमचा FPO 2017 ला रजिस्टर झाला सर, आणि आमच्या FPO मध्ये 1500 शेअर धारक आहेत. किती आहे शेअर धारक? 1511. व्हेरी गुड, ओके. आणि 2017 ला रजिस्टर झाली आहे आपली कंपनी. अच्छा, आणि 10 BOD आहेत. अच्छा, 10 BOD आहे. किती गावामध्ये आहे? आमच्या FPO मध्ये 47 गाव आहे. अच्छा, खूप छान. आणि कोणते? आणि आपण आमच्या इथे कापूस, सोयाबीन आणि तूर. ओके, आमच्या कंपनीचे अध्यक्ष लीना नाटक आहेत. हा, आणि सचिव भाग्यश्री पाटील. त्याला ताईचा नेटवर्क प्रॉब्लेम आहे बहुतेक, त्याचा आवाज येऊन नाही राहिला. आणि तशाच विद्याताई लाड आमच्या FPO च्या संचालक आहेत, त्या पण जॉईन झाल्या. आमचे तसेच आमचे सर मिलिंद चोपडे MSLRM DM सर, ते पण उपस्थित आहे इथे मीटिंगला. आणि अरविंद चांदेकर CC ऑर्गॅनिक CC ते पण जॉईन झालेले आहेत. आणि काही शेअर्स धारक जॉईन झालेले आहे आपल्या मीटिंगला. अच्छा, खूप छान. आता तुम्ही हे सांगा की आता 4 वर्ष झाली तुम्हाला FPO बनून, तर काय तुम्ही आतापर्यंत व्यवसाय केलाय ताई? हो, आम्ही कापूस पण खरेदी केला होता 1 वर्ष. अच्छा, नंतर दुसऱ्या वर्षी तुरी खरेदी केल्या, सोयाबीन खरेदी केलं, ते पण विकलं. खूप छान. आणि कृषी सेवा केंद्र पण स्थापन केलं, आणि शेतकऱ्यांसाठी एकत्रित बी बियाणे खरेदी, निविष्ठा खरेदीसाठी. अरे वा, आणि कसा आहे तुमचा अनुभव? दोन पैसे मिळत आहे के मिळत नाही आणि मेहनत जास्त आहे? पैसे तर मिळत आहे, प्रॉफिट होतं. कधी कमी जास्त व्यवसाय म्हटल्यावर तर कधी कमी जास्त होतो, पण प्रॉफिट होते ना. प्रॉफिट बरोबर. आता मोठा काम तुम्हाला कोणत्या प्रोडक्ट मध्ये करायचा आहे? आता सध्या आमच्याकडे तुरी आणि कापूस खरेदीमध्ये. ओके, खरेदी विक्रीमध्ये हे दोन पीक आहे ना? हा, लागवड तर झाली असेल की अजून चालू आहे? झाली सर. ठीक आहे, किती क्षेत्रामध्ये झाली आहे काय तुम्ही रेकॉर्ड बनवत आहात? त्याचा सर्व क्षेत्रामध्ये लागवडीच झालेलं आहे काम सुरू. अच्छा, सरासरी एक एक शेतकऱ्याकडे किती क्षेत्र असेल? 5 एकरच्या. 5 एकरची सरासरी आहे ना? हो, 3.5-5 एकर. बरोबर, 4 ते 5 एकर. हो, म्हणजे जर 12,000-15,000 शेतकरी आहे तर 6,000 एकरवर आपल्या FPO 47 गावामध्ये आहे.
है ना, 6,000 एकर खूप असते आणि 6,000 एकरचा तुम्ही उपयोग करू शकता ही तुमची ताकद आहे. हे 1508 जे तुमचे शेअर धारक आहे ना, हे तुमची सेना आहे. बरोबर. कशी आहे काय आहे त्याच्यावर आज आपण बोलूया. 3 टप्प्याने हा कार्यक्रम आपण पुढे घेऊन जाणार आहोत. एक आहे तुमच्याशी संवाद आणि एफपीओ विषयी थोडी माहिती, काय तुम्हाला अडचणी आहे, तुमच्यासाठी काय तुमची बिझनेस प्लॅन काय आहे, तर कोणत्या लेवलवर ते आहे, कसं आपण त्याला वेग देऊ शकतो. दुसरं आहे की आम्हाला जे वाटत आहे तुमच्यासाठी संधी आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू. करण्यासारखे जे काम आहे ते आम्ही तुम्हाला सांगू.